2026 आपण आता गवारपाड्याला 15 वॉटर व्हील डोनेट केले आशिष नास्कर मुसो मॅजिकच्या टीमने. आणि हा माऊली फाउंडेशनचा यूज केस तुमच्या लाईव्ह ते बघा, लांब यूज केस असे खूप दाखवतो आम्ही गेले 4.5 वर्ष. आज माऊली फाउंडेशननी 11वा वॉटर व्हील डोनेशन ड्राईव्ह आपण केली, जेणेकरून 666 वॉटर व्हील डोनेट केले गेले. 966 ट्रायबल फॅमिलीज याच्यामुळे सुखी झाल्या. आपल्याला जेवढं जमतं तेवढं आपण करतो, बट तरी ही परिस्थिती अशी आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप सुखी आहात, सुखी राहा बाप्पाच्या कृपेने. बट तुमच्यासारख्याच आदिवासी बहिणी पण आहेत, आपल्या बहिणी, त्यांची लाईफ थोडं सुखमय करा. वॉटर व्हील डोनेट करा. आम्ही आज डोनेट केले तर उद्या असून ते पण चालू करतील, किंवा कदाचित थोड्या वेळाने ते पण चालू करतील. इन्स्टेड ऑफ 3 हांडी वॉटर व्हील नेतील. तर या मास फाउंडेशन माऊली फाउंडेशनच्या मास मुवमेंटमध्ये सामील व्हा. बट या आणि करा, काहीतरी करा लोकांसाठी तुमच्या संसाराच्या बाहेर. धन्यवाद. थँक्यू.